घटना तुम्ही विचारता ते गेल्यानंतर बेगमपुरा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काल रात्री एका आरोपीच्या विरुद्ध 183/2025 या कलमाने गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्याच्या जुन्या रेकॉर्डप्रमाणे आम्ही याच्या अगोदर त्याच्यावर NPDA आणि इतर कायद्याने सुद्धा कारवाई केली होती. सध्या तो जामिनावर बाहेर असताना जो गुन्हा केलेला आहे त्याच्याविरुद्ध त्याला कालच्या गुन्ह्यामध्ये आपण अटक करण्यात आलेली आहे आणि त्याच्यामध्ये पुढील कायदेशीर कारवाई आपण करत आहोत. त्याच्यामध्ये आता त्यात तो जो बोललेला आहे त्याच्यावर कायद्याचा वाचक राहावा, धाक राहावा म्हणून अजून जी काही प्रभावित कृती प्रतिबंधक कारवाई करणे गरजेचं आहे तर ती त्यामध्ये करण्यात येईल आणि यापूर्वी सुद्धा त्याच्यावर NPDAसाठी कारवाई आपण केलेली आहे.